नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजूची भाजी. काजूची भाजी बनवण्यासाठी आपल्याला मसाल्याच्या डब्यातील हे मसाले आहेत, आपण पाहू शकता. मसाल्याच्या डब्यातील मसाले दाखवल्यानंतर ताटामध्ये बटाटा घेतला आहे, धुवून स्वच्छ कापून, आणि मग 1 वाटी काजू घेतला आहे. एकच बटाटा घ्या आणि 1 वाटी ओले काजू घ्या. सालासकट बटाटे घेतल्यानंतर कांदा घेतला आहे एकच चिरून, आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. 2 चमचे साधारणतः तेल टाकायचं. तेल तापलं की त्यामध्ये राई घालायची, छोटासा चमचा राई घालायची. मग जिरं घालायचं. जिरं घालून झालं काय आपण त्यामध्ये कांदा घालायचा. पण कांदा केव्हा घालायचा? राई जिरं तडतडला ना काय मग कांदा घालायचा. मग कढीपत्ता टाकायचा आणि मग चांगलं असं ढवळून घ्यायचं चमच्याने. छान असं ढवळायचं. कांदा जरा चांगला भाजला पाहिजे, आणि थोडासा हिंग टाकायचा. हिंग त्याने चव चांगली येते. आणि चांगला परतून झाला ना कांदा काय मग त्यामध्ये मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद टाकायची. मग 2 चमचे मालवणी मसाला टाकायचा. 1 चमचा लाल काश्मीरी पावडर टाकायची. 1 चमचा धना पावडर टाकायची. आणि मग सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे त्या कांद्यामध्ये परतून घ्यायचे. परतून झालं का त्यामध्ये हे ओले काजू जे आहेत ना ते आपण त्यामध्ये ॲड करायचे. म्हणजे त्या कढईमध्ये ओले काजू टाकून घेतले का मग आपण पुन्हा ते कांद्यामध्ये परतून घ्यायचे. ओले काजू कसे साफ करायचे आणि कसे बनवायचे, म्हणजे ते सुकलेल्या काजूंपासून ते ओले काजू कसे बनवले याचा व्हिडिओ आम्ही आधी टाकलेला आहे, तो आपण पाहून घ्या. कढईमध्ये आम्ही 1 बटाटा स्वच्छ धुवून कापून त्याचे फोडी टाकलेले आहेत. सालं काढलेली नाही आहेत बटाट्याची, त्यामुळे चांगली चव येते भाजीला. आणि छान अशी कढईमध्ये परतून घ्यायची. मग थोडंसं पाणी घ्यायचं आणि ज्या परतलेल्या चमच्यावरच आपण जरासं ओतलं का चमचा पण स्वच्छ होतो आणि छान प्रकारे ढवळली पण जाते भाजी. आणि थोडीशी उकळी काढायची भाजीला, आणि जरा अधूनमधून परतायचं. कढईमधील अधूनमधून भाजी परतायची. चवीनुसार मीठ टाकूया आपण. चवीनुसार मीठ टाकून झालेलं आहे. आणि मग गॅस स्लो करा आणि मग 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्या. 10 मिनिटांसाठी झाकण ठेवलं आहे तोपर्यंत आपण जरा आहे ना वाटप आहे ना मिक्सरमध्ये जरा मिक्स करून घेऊया. सगळं वाटप बनवलं आहे आम्ही आणि मिक्स करून पण आणलं. चला 10 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आणि त्यामध्ये आपण वाटप टाकूया. ढवळून दाखवतो कशी दिसते. वाटप टाकण्याआधी ढवळून दाखवतोय भाजी कशी दिसते काजूची. वाव. वाटण घालून घेऊया. चला वाटण घालून झालेलं आहे. वाटण घालून मस्त प्रकारे ढवळून घ्यायचे, परतून घ्यायचे. आणि जरा उकळी आली की अजूनच छान चव येईल, म्हणजे वाटण पण शिजलं पाहिजे ना थोडंफार. चला उकळी आलेली आहे भाजीला. त्यामुळे त्या वाटणाच्या भांड्यातून आपण वाटण टाकलं ना त्याच्यातच थोडंसं पाणी ॲड करायचं. पाणी टाकायचं आणि त्याच भांड्यातलं पाणी आपण कढईमध्ये टाकलं तरी चालेल. चला जरा पुन्हा एकदा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेली आहे. आपण झाकण काढून घेऊया. छान अशी भाजी तयार झालेली आहे काजूची. मालवणी पद्धतीने बनवलेली ओल्या काजूची भाजी. वाव. मला तर ही ओल्या काजूची भाजी खूपच आवडते. चला बशीमध्ये काढून घेऊया आणि चपातीबरोबर खायला घेऊया. बघा किती सुंदर भाजी झाली आहे ना काजूची. गरमागरम काजूची भाजी आणि चपाती. ही रेसिपी आपल्याला आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा.